आमंत्रित करते माननीय नाना निकम यांना जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया आणि त्यांना उद्योगरत्न पुरस्काराने पुरस्कृत करण्याची विनंती मी करते आदरणीय नितीन बानगुडे पाटील सर आणि अध्यक्ष श्रीरंग केरेकर सर यांना. नाना निकम जी गेल्या 27 वर्षांपासून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत. रक्तदान शिबिर असो, हब हब बाबा महाराज सातारकर यांचा हरिनाम सप्ताह असो, सातारा वेलफेअर सेंटर द्वारे रुग्णवाहिका सेवा देणं असो, अशी अनेक कामं ते करतायत. निसर्गाचं संतुलन साधण्यासाठी वृक्षारोपण, संस्कृतीचा वारसा जतन करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम उद्योगाबरोबरच ते मुख्य करत असतात. त्यांना विनंती की कृपया आपण मनोगत व्यक्त करावं. माननीय नाना निकम. आपल्या सर्वांना नमस्कार. समर्थांचं ज्याचं ज्या ऑर्गनायझेशनमध्ये नाव आहे ते समर्थ सातारामध्ये आपण सगळे विलीन झालेलं आहात. सन्माननीय पाटील साहेब, मी मला वाटतं 5व्या वेळा आपल्याला ऐकतोय आज, पण आज ऐकू शकणार नाही. दुर्दैव, थोडंसं जायचं आहे एका मीटिंगला. साहेब, खूप चांगला प्रोग्राम आपण केला आहे, खरं चांगलं केलं आहे, अत्यंत चांगलं. आपल्या सर्वांना नमन आणि व्यासपीठावर असणाऱ्या सगळ्यांना अत्यंत हृदयपूर्वक नमस्कार. फार चांगला सोहळा आहे, आम्ही सगळे तयार होतो आहे. बऱ्याच वेळा सगळ्यांची भाषणं झाली, थोडं ऑब्झर्वेशन आहे ते सांगावं असं वाटतंय. मी सद्गुरू बाबा महाराज सातारकरांचा पाईक आहे, त्यामुळं काही ऑब्झर्व असणाऱ्या गोष्टी सांगायला पाहिजे. थोडं हे काढतो, जड झाले. आम्हाला खात्री नाही आहे, आम्ही उद्योजक झाल्यानंतर आम्ही पडलो तर आम्हाला उचलणारा कोण कोणी नाही आहे. ही खंत आमच्या मनात असल्यामुळं, सकपाळ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उडी किंवा प्रवेश दोन्ही करायला लोक धसावत नाही आहेत. जे परप्रांतीय आहेत ते एकमेकाला बोट नाही हात देत आहेत. जो चालतोय त्याची विषय नाही, जो थांबलेला आहे त्यासाठी आमच्याकडे कोण नाही आहे ते दिसत नाही आहे. अनेक लोक येतात, अनेक लोक व्यवसाय करतात. काय महाराष्ट्र राज्याची लॉटरी आहे ती एकालाच लागते हो, सगळ्यांना नाही लागत ना. आपण त्याच्या मागे धावत जातो पण सगळ्यांना लॉटरी लागत नाही, एकाचा सन्मान होतो, बाकीचे दिनवाणी फिरतात. आम्हाला ज्यावेळी खात्री येईल सातारकरांना की आम्हाला उचलणारी एखादी संघटना आहे, आमचं चुकलं असेल, आम्ही संपत असू, कारण कोलॅप्स झालेली माणसं आहेत, ही कोलॅप्सच झालेली आहेत, पुन्हा ती उभार त्यांची उभारणी झालेली नाही आहे, हा माझा दावा आहे. 35 वर्ष याच्यात काम करतो आहे, जे पडले ते पडलेच. मी सन्माननीय अण्णा हजारेंकडे गेलो होतो, नापासांची शाळा होती तिथं, नापासांची शाळा होती. मला फार त्यावेळी कळलं नाही, 15-20 वर्षापूर्वी तेवढं ज्ञान नव्हतं. नापासांची शाळा कशी काय अण्णा आपण सुरू केली, ते म्हणले पास होणाऱ्यांना ॲडमिशन मिळतं की, पण नापासांना ॲडमिशन कुठं आहे. ते मी चांगलं काम करतो आहे. तसं आम्हाला सर्वांनी, आपण सर्वांनी आपली जबाबदारी आहे की जे चालता चालता पडत आहेत त्यांना आम्ही हात दिला पाहिजे. ही पुनर्सेवा ठरणार आहे, ही पुनर्उभारणी ठरणार आहे, आणि पुन्हा ज्याला इच्छा आहे किंवा नाही आहे पण अनेक इच्छुक तयार होणार आहेत. आज रोजी भीती आहे, भय आहे, आणि ते खरं आहे. बरेच लोक पडलेले ते आजही रस्त्यावर आहेत. करोनाचा सोडा, करोना हा नैसर्गिक आपत्ती होती, ज्यात सगळेच गेलेले आहेत, पण त्याच्या अगोदरसुद्धा आणि त्याच्यानंतरसुद्धा जे जे प्रामाणिकपणे, कारण प्रत्येक व्यावसायिकाला कुठंतरी काडीमोड करायला लागते, कुठंतरी तो पडतो आहे असं दिसतं आहे. कारण सगळे निर्णय यशस्वी होतील असा एकही भूतलावर माणूस नाही. मागदी मी सन्माननीय टाटांचंसुद्धा चरित्र वाचलं, मफतलालांचं वाचलं, जमशेदजी टाटांचंसुद्धा वाचलं, व्ही जी शिर्केंचं सुद्धा वाचलं, सगळ्यांचं वाचलं, पण त्या वाचण्यामध्ये कुठंतरी असा एक ब्रेक आलेला आहे प्रत्येकाला
त्याची उभारणी झाल्यानंतर मगाशी सांगितलं शेट्टे साहेबांनी, फार आपण चांगलं सांगितलं, अत्यंत चांगलं सांगितलं, सत्याला सामोरं आपण जायला हवं, जे खरं आहे ते करायला पाहिजे, पण तिथं आपल्याला साथ मिळाली पाहिजे आपल्या लोकांची, आणि ते आपण करूया, नापासांची आपण शाळा काढूया, जे पडलेले आहेत त्यांना उचलूया आपण, जे चालत आहेत त्यांचा सन्मान होतोय हो, पण चालता चालता जो पडलेला आहे त्यालाही आपण आधार देऊया, त्याच्यासाठी आपण आधारवड होऊया, हे काम आपण पुन्हा करूया, आपण एकत्र येऊया. अनेक संघटना आहेत आपल्या जिल्ह्यात, फार जिल्हा आहे, जिल्ह्याचं कौतुक सगळे लोकच करतात, बरोबर आहे, पण पूर्वीसारखं राहिलं नाही, आपल्याला अतिशय अभ्यासवृत्तीने सांगतोय, ती श्रीमंती आमच्याकडं मनाची राहिलेली आहे, परिस्थितीची नाही राहिलेली, ग्रामीण ह्याच्यामध्ये फार मोठं अडचणीचं काम झालेलं आहे. माझ्याकडं 3.5 लाख सभासद आहेत, त्यामुळं प्रत्येकाचं थोडीशी जाण आहे. आम्ही सर्वांनी पुन्हा एकदा ग्रासरूटला जायला पाहिजे. कोणतंही काम आपण काहीही छोटा असू द्या, आपण स्वतः सगळेजण करूया. हे बघा, श्रद्धा नेहमीच ठेवली पाहिजे, फक्त ती डोळस असावी, अंध नसावी. आपण सर्वांनी प्रभूला साक्ष ठेवून आपले प्रयत्न करूया. दुसरीकडे न बघण्यापेक्षा आपल्या गावी घोडा नसतो, बघा लग्नात अत्यंत सुंदर घोडा नसतो, त्याला ही झापडं लावलेली असतात, त्याचं कारण एवढंच आहे, त्याचं इतरत्र लक्ष जाऊ नये. तसबतच प्रत्येक व्यक्तीनं आपल्या घरी आणि समाजात सुद्धा आपल्या कामाव्यतिरिक्त चर्चा नको नको, आपल्याला यश मिळवायचं असेल तर चर्चा नको. आम्ही इथपर्यंत यायचं एवढंच कारण आहे की कोण काय बोलतो ह्याच्याकडे बघण्यापेक्षा आम्हाला काय करायचं हे आम्ही पहिलं ठरवलं पाहिजे, तेव्हाच आम्ही व्यवस्थित जाणार. खरं खरं अगदी मनपूर्वक सांगतो, आपण सर्व श्रीमंत व्हा, आपलं सर्वांचं चांगलं व्हावं असं प्रभूंकडे प्रार्थना करूया. महाराजांचे विचार आपण करतो पण ते काही होत नाही बरोबर, सगळीच ठिकाणी जयंत्या वगैरे सगळं सगळं होतं आहे हो, पण ते प्रत्यक्षिक कुठे, इम्प्लिमेंटेशन कुठे, अंमलबजावणी कुठे, ती अंमलबजावणीला आम्ही सर्वांनी जाणत्याने नेणत्यानं घेऊन केली पाहिजे, जाणत्याने नेणत्याला घेऊन अंमलबजावणी केली पाहिजे, भाषणं नकोत. आता तुम्ही म्हणाल हे सगळे भाष्य करणार आहेत त्यांना मी नावं ठेवतो का, अजिबात नाही, त्यांचे विचार घेऊन आम्ही पुढे जायचं, समर्थांचे विचार घेऊनच रणांगण साजलेलं आहे, रणांगण यशस्वी झालेलं आहे, हे 100% सत्य आहे. मग ते तुकोबांचं विचार असतील किंवा समर्थांचे विचार असतील, ते विचार घेऊनच आपण हे सगळे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केलेले. पुन्हा एकदा, जास्त वेळ घेत नाही, बऱ्याच लोकांना बोलायचं आहे, मी आपल्या सर्वांना नमन करतो, आपण सर्वजणाला. केरेकर साहेब, आपल्याला खरं वंदन, आपण खूप चांगलं करताय, आणि निश्चितच स्वरूपात गिरगावला आपणही यावं, आपल्याला हे मी बंधू म्हणून आपल्याला सहाय्य करेन. आम्ही मोठी माणसं नाही आहे, पण आम्ही क्रियाशील माणसं आहोत, आम्ही कर्मयोगी आहोत, आम्ही नेते नक्कीच नाही आहे, आम्ही फक्त काम करणारी कष्ट करणारी माणसं आहेत, आणि हेच आपण सर्वांनी डोक्यात ठेवून आपण पुढं जायचं आहे. कुठं बसतो ह्याला महत्त्व नाही, काय करतो त्याला महत्त्व आहे, कुठल्या खुर्शीवर बसतो ह्याला बिलकुल महत्त्व नाही आहे, काय करतो ह्याला महत्त्व आहे, हे देऊन आपण सर्वांनी जगायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय सहकार. धन्यवाद नाना, खूप चांगले विचार आपण मांडलेत की पैशाने श्रीमंत असण्याबरोबर माणूस हा संस्काराने गरीब आणि विचाराने दरिद्री नसायला पाहिजे, हे चांगलं बोल आपण या निमित्तानं सांगितलेत. पूर्णमयी. धन्यवाद जगदीशजी. खरोखरच नाना निकम यांच्यासारख्या ज्येष्ठ जाणत्यांचे शुभेच्छा आणि आशीर्वादही आज या मंचाला